Once again, welcome all of you. This is lecture number 7 of chapter Rotational Dynamics. In the last lecture, we were seeing about moment of inertia. Moment of inertia. या पण लेक्चरमध्ये आपण मोमेंट ऑफ इनर्शिया बद्दलच बोलणार आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया असेल, रेडियस ऑफ जायरेशन असेल, किंवा मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग असेल, किंवा मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क असेल. ठीक आहे, ह्या कन्सेप्ट हे पॉईंट आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहे. सो इन द लास्ट लेक्चर आय टोल्ड यू मोमेंट ऑफ इनर्शिया विच इज डिनोटेड बाय लेटर आय. मोमेंट ऑफ इनर्शिया आय ने डिनोट करतो आणि त्याची डेफिनेशन होती सम ऑफ प्रोडक्ट ऑफ मास ऑफ इच पार्टिकल अँड स्क्वेअर ऑफ द परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. दॅट इज सम ऑफ MI/RI स्क्वेअर, दॅट इज I स्टार्ट फ्रॉम 1 to N. ठीक आहे, दिस इज द डेफिनेशन ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. सम ऑफ प्रोडक्ट ऑफ मास ऑफ इच पार्टिकल अँड स्क्वेअर ऑफ द परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. हा फॉर्म्युला मी कसा आला हे लास्ट लेक्चरला सांगितलेलं आहे तुम्हाला. त्याचप्रमाणे आपण पाहिलं होतं लास्ट लेक्चरमध्ये टॉर्क विच इज डिनोटेड बाय लेटर टो. टॉर्क त्याचा क्रॉस प्रोडक्ट होता आर बार क्रॉस एफ बार. टॉर्क आर बार क्रॉस एफ बार. ठीक आहे. In linear motion, force is responsible in linear motion. Force is responsible for linear motion. Same thing, torque is responsible for rotational motion. Linear motion होण्यासाठी, linear motion करण्यासाठी मला गरज असते कशाची? फोर्सची. तसेच रोटेशनल मोशन करण्यासाठी मला गरज असते कशाची? टॉर्कची. टॉर्क म्हणजे तो फोर्स होता, एक प्रकारचा फोर्सच, पण कसा? इक्वल इन मॅग्निट्यूड बट अपोजिट इन डायरेक्शन. त्यालाच आपण कपल फोर्स पण म्हणतो. ठीक आहे. आणि त्याचा स्केलर फॉर्म होता 2 इज इक्वल टू RF साइन थिटा. हे आपण सगळं लास्ट लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. इफ यू आर नॉट वॉच प्रिव्हियस व्हिडिओ प्लीज मस्ट वॉच इट. ओके. लास्ट लेक्चरला मी सांगितलं होतं तुम्हाला की लिनियर मोशनमध्ये इनर्शियाचं काम कोण करतं? मास. ठीक आहे. लिनियर मोशनमध्ये इनर्शियाचं काम कोण करतं? मास. इनर्शिया म्हणजे टेंडेन्सी ऑफ बॉडी टू रेजिस्ट इट्स चेंज. ठीक आहे. मास जर जास्त असेल तर त्याचा इनर्शिया काय असणार आहे? जास्त. मग तो आहे त्या पोझिशनमध्येच थांबणार आहे. मुव्हिंगमध्ये असेल तर मुव्हिंगमध्येच राहणार आहे. त्याला जर आपण अपोज करायला गेलं तर तो, आपण त्याला जर स्टॉप करायला गेलं तर तो आपल्याला अपोज करणार आहे. आणि स्टॉप असेल तर तो काय? स्टॉप कंडिशनमध्येच राहणार. रेस्ट असेल तर रेस्ट, आणि मूवमध्ये असेल, मुव्हिंग असेल तर मुव्हिंगमध्येच राहणार आहे. ठीक आहे. मग लिनियर मोशनमध्ये जे काम मास करतं तेच लिनियर मोशनमध्ये किंवा ट्रान्सलेशन मोशनमध्ये जे काम मास करतं तेच रोटेशनल मोशनमध्ये कोण करतं? मोमेंट ऑफ इनर्शिया. मोमेंट ऑफ इनर्शिया परफॉर्म द सेम रोल इन रोटेशनल मोशन ॲज मास परफॉर्म इन लिनियर मोशन. ठीक आहे. मग ह्याचे मी तुम्हाला एक्झाम्पल पण सांगितले होते. जास्त जर मोमेंट ऑफ इनर्शिया असेल, मोमेंट ऑफ इनर्शिया लार्ज असेल तर देन डिफिकल्ट टू स्टार्ट, डिफिकल्ट टू स्टॉप. लेस मोमेंट ऑफ इनर्शिया देन इझी टू स्टार्ट, इझी टू स्टॉप. ठीक आहे. एक्झाम्पल सांगितले होते, व्हीलचे सांगितले होते, चाकाचे सांगितले होते. ठीक आहे. ऊसाच्या गुऱ्हाळाचं सांगितलं होतं, ते रसवंती गृह असतं त्याचं एक्झाम्पल सांगितलं होतं. ज्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया जास्त असेल तर तो डिफिकल्ट टू स्टार्ट आणि डिफिकल्ट टू स्टॉप. ठीक आहे. तर आपल्याला हे प्रूव्ह करायचं आहे. लिनियर मोशनमध्ये जे काम मास करतं तेच रोटेशनल मोशनमध्ये कोण करतं? मोमेंट ऑफ इनर्शिया. हे काय करायचं आता आपल्याला? प्रूव्ह करायचं आहे. ओके. लिनियर मोशन, लिनियर मोशन आणि रोटेशनल मोशन. लिनियर मोशनमध्ये जे काम मास करणार, मास तोच काम रोटेशनल मोशनमध्ये करणार मोमेंट ऑफ इनर्शिया, दॅट इज I. ओके.
लिनियर मोशनमध्ये आपल्याला एक फॉर्म्युला माहिती आहे, कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला. कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू हाफ mv². ठीक आहे, माहिती असेल तुम्हाला. कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू हाफ mv². एम इज द मास ऑफ पार्टिकल किंवा ऑब्जेक्ट आणि व्ही इज द व्ही म्हणजे व्हेलोसिटी. ठीक आहे, आता पहा, एक रिजिड बॉडी आहे. ठीक आहे, एका ॲक्सिस भोवती ती रोटेट होते. ॲक्सिस भोवती ती रिजिड बॉडी रोटेट होते. ओके, रिजिड बॉडी हे नंबर ऑफ पार्टिकल्सनी बनलेली असणार. सपोज या ठिकाणी पार्टिकल आहे m1, त्याचं मास आहे m1 आणि ॲक्सिस पासून त्याचं डिस्टन्स आहे r1. r1 एवढ्या डिस्टन्सवरती. आता हे डिस्टन्स कसं असणार आहे, परपेंडिक्युलर असणार आहे. ओके, दुसरा पार्टिकल आहे m2 which is at a distance r2 from the axis of rotation. ओके, तिसरा एक पार्टिकल आहे अजून एक, तो r3 एवढ्या डिस्टन्सवरती आहे, r3, आणि त्याचा मास आहे m3. असे नंबर ऑफ पार्टिकल असणारे. मग फोर्थ पार्टिकल, फिफ्थ पार्टिकल, सिक्स्थ पार्टिकल आणि हिथं आहे nth पार्टिकल. त्याला आपण त्याचं मास म्हणूयात mn. ठीक आहे, आणि विच इज ॲट अ डिस्टन्स ऑफ rn फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. ओके, एक रिजिड बॉडी आहे. रिजिड बॉडी रोटेट होते अँग्युलर व्हेलोसिटीने. ठीक आहे, आता ह्याची अँग्युलर, प्रत्येक पार्टिकलची अँग्युलर व्हेलोसिटी कॉन्स्टंट असणार आहे. ठीक आहे, का असणार आहे ते सांगतो. एक रिजिड बॉडी आहे, त्याच्यामध्ये नंबर ऑफ पार्टिकल्स आहे. फर्स्ट पार्टिकल यातला तो r1 एवढ्या डिस्टन्सवरती आहे, ॲक्सिसपासून r1 एवढ्या डिस्टन्सवरती आहे. सेकंड पार्टिकल घेतला ज्याचं मास m2 आहे आणि r2 एवढ्या डिस्टन्सवरती आहे. थर्ड पार्टिकल घेतला m3 आणि विच इज ॲट अ डिस्टन्स ऑफ r3 फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. त्याप्रमाणे डॅश डॅश n नंबरचा पार्टिकल आहे, त्याचं मास mn आहे, विच इज ॲट अ डिस्टन्स ऑफ rn फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. एक रिजिड बॉडी आहे. सपोज ही रिजिड बॉडी आहे. ठीक आहे, आपल्याकडे एवढी एकच रिजिड बॉडी आहे सध्या. रिजिड बॉडी ही, हा ॲक्सिस, इथं एक पार्टिकल r1 डिस्टन्स ज्याचं मास m1, दुसरा पार्टिकल इथं ॲक्सिसपासून त्याचं डिस्टन्स r2, थर्ड पार्टिकल मास m3, ॲक्सिसपासून डिस्टन्स r3, nth पार्टिकल ॲक्सिसपासून डिस्टन्स rn, मास mn. हे सगळे काय ॲक्सिसला काय परपेंडिक्युलर. ठीक आहे, इथे नाही आपण काढू शकत, पण समजलं असेल तुम्हाला. ॲक्सिसपासून ते कसे आहेत, परपेंडिक्युलर डिस्टन्सवरती आहे. आता पहा, each and every particle revolves with constant angular velocity. प्रत्येक पार्टिकल हा कॉन्स्टंट अँग्युलर व्हेलोसिटीने फिरतोय. कसा पहा, सपोज या ठिकाणी एक पार्टिकल आहे. ठीक आहे, हा एक पार्टिकल आहे, किंवा असं दाखवूयात आपण. ठीक आहे, आत्ता ही रिजिड बॉडी आहे. ओके, हा ॲक्सिस. आत्ता एक पार्टिकल आहे या ठिकाणी. ठीक आहे, तर काही वेळानंतर ॲट इन्स्टंट टाईम t मध्ये तो या ठिकाणी आला, ए पासून बी या ठिकाणी आला, तर त्याने अल्फा एवढा अँगल कव्हर केला. त्याच वेळेस इकडे दुसरा पार्टिकल होता सी या ठिकाणी, तर तेवढ्याच टाईममध्ये तो पण किती अँगल कव्हर करणार आहे, अल्फाचा अँगल कव्हर करणार आहे. म्हणजे त्याची अँग्युलर व्हेलोसिटी काय आहे, सेम असणार आहे. ठीक आहे, फिजिक्स हा काय इमॅजिन करण्याचा सब्जेक्ट आहे. इमॅजिन करायचं, इमॅजिन आणि अंडरस्टँडिंग. एका युनिट टाईममध्ये ह्या पार्टिकलनी जर अल्फा अँगल क्रिएट केला, तर तेवढ्याच युनिट टाईममध्ये हा दुसरा अँगल पण ॲक्सिसची काय अल्फाचा अँगल क्रिएट करणार आहे. एका युनिट पार्टिकलमध्ये एका पार्टिकलनी अल्फा अँगल सेंटरशी क्रिएट केला, तर तेवढ्याच टाईममध्ये दुसरा पण पार्टिकल किती अल्फाचा अँगल क्रिएट करणार आहे. ओके, त्यामुळे सगळ्या पार्टिकलची अँग्युलर व्हेलोसिटी काय असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. अँग्युलर व्हेलोसिटी कॉन्स्टंट ते लिहूयात आपण. अँग्युलर व्हेलोसिटी ओमेगा इज इक्वल टू
कॉन्स्टंट. ओके, पण प्रत्येक पार्टिकलची लिनियर व्हेलोसिटी डिफरंट असणार आहे, कारण लिनियर व्हेलोसिटीचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. लिनियर व्हेलोसिटी फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, व्ही इज इक्वल टू आर ओमेगा. जरी अँग्युलर व्हेलोसिटी कॉन्स्टंट असली तरी आर प्रत्येक पार्टिकलसाठी काय डिफरंट आहे. हा जर पार्टिकल ॲक्सिस पासून 1 सेंटीमीटर वरती असेल तर दुसरा पार्टिकल ॲक्सिस पासून 1 सेंटीमीटर वरतीच असेल असं नाही. ठीक आहे, कदाचित 2 सेंटीमीटर वरती असेल, कदाचित 1 मिलीमीटर अंतरावरती असेल. डिस्टन्स आर प्रत्येकासाठी काय असणार आहे डिफरंट. म्हणजे जरी अँग्युलर व्हेलोसिटी कॉन्स्टंट असली तर लिनियर व्हेलोसिटी कॉन्स्टंट नसणार आहे. का कॉन्स्टंट नसणार आहे? कारण आर सगळ्यांसाठी सेम नसणार आहे. ओके, देअरफॉर लिनियर व्हेलोसिटी ऑफ पार्टिकल ऑफ मास m1, ज्या पार्टिकलचं मास m1 आहे त्याची लिनियर व्हेलोसिटी काय असणार आहे आपण ते कन्सिडर करूयात. v1 इज इक्वल टू त्याची लिनियर व्हेलोसिटी असणार आहे r1 ओमेगा. ओमेगा सगळ्या पार्टिकलसाठी काय असणार आहे सेम असणार आहे. सिमिलरली लिनियर व्हेलोसिटी ऑफ पार्टिकल ऑफ मास m2, सेकंड पार्टिकल ज्याचं मास m2 आहे त्याच्यासाठी लिनियर व्हेलोसिटी काय असणार आहे v2 इज इक्वल टू r2 ओमेगा. ओके, सिमिलरली लिनियर व्हेलोसिटी ऑफ पार्टिकल ऑफ मास m3 या पार्टिकलसाठी लिनियर व्हेलोसिटी काय असणार आहे v3 इज इक्वल टू r3 ओमेगा. ओके, सेम फोर्थ पार्टिकलसाठी, फिफ्थ पार्टिकलसाठी, डॅश डॅश n पार्टिकलसाठी लिनियर व्हेलोसिटी ऑफ पार्टिकल, लिनियर व्हेलोसिटी ऑफ पार्टिकल ऑफ मास mn, ज्या पार्टिकलचं मास mn आहे त्या पार्टिकलसाठी लिनियर व्हेलोसिटी असणार आहे, त्याला म्हणूयात आपण त्या पार्टिकलची व्हेलोसिटी लिनियर व्हेलोसिटी vn इज इक्वल टू rn ओमेगा. ओके, समजलं असेल इथपर्यंत. नेक्स्ट, प्रत्येक पार्टिकलची आपण लिनियर व्हेलोसिटी काढली, आता काढूयात कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी ऑफ पार्टिकल ऑफ मास m1, ज्या पार्टिकलचं मास m1 आहे त्याची कायनेटिक एनर्जी काय असणार आहे, कायनेटिक एनर्जी त्याची असणार आहे हाफ m v1 स्क्वेअर. माहिती आहे कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला आत्ताच लिहिला होता, कायनेटिक एनर्जी इज इक्वल हाफ m v स्क्वेअर. देअरफॉर हाफ m v1 काय आपला r1 ओमेगा, मग v1 स्क्वेअर काय असणार आहे r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर, दॅट इज r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. ओके, सिमिलरली कायनेटिक एनर्जी ऑफ पार्टिकल ऑफ मास m2 हाफ m v2 स्क्वेअर, दॅट इज हाफ m v2 लिनियर व्हेलोसिटी v2, सेकंड पार्टिकलची लिनियर व्हेलोसिटी v2 r2 ओमेगा v2 स्क्वेअर म्हणजेच r2 स्क्वेअर ओमेगा 2 स्क्वेअर. ओके, सिमिलरली थर्ड पार्टिकलसाठी, सिमिलरली डॅश डॅश nth पार्टिकलसाठी, देअरफॉर कायनेटिक एनर्जी ऑफ पार्टिकल ऑफ मास mn, ज्या पार्टिकलचं मास mn आहे त्याच्यासाठी कायनेटिक एनर्जी काय असणार आहे हाफ हे कायनेटिक एनर्जी ऑफ पार्टिकल ऑफ मास m1 त्याचा मास काय असणार आहे m1. ठीक आहे, सेकंड पार्टिकलसाठी मास काय त्याचं m2. ओके,
सॉरी फॉर मिस्टेक, कायनेटिक एनर्जी ऑफ पार्टिकल ऑफ मास mn, त्याची काय असणार आहे कायनेटिक एनर्जी, हाफ mn phi स्क्वेअर. ओके, दॅट इज हाफ mn phi काय आपला rn आणि phi स्क्वेअर म्हणजेच rn स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. ओके, समजलं असेल, काय अवघड नाही त्याच्यामध्ये. ठीक आहे, पहिल्यांदा आपण लिनियर व्हेलोसिटी काढली, नंतर कायनेटिक एनर्जी काढली. ठीक आहे, प्रत्येक पार्टिकलची. देअरफॉर रब करतो आता मी. ठीक आहे, हे रब करतो. देअरफॉर टोटल कायनेटिक एनर्जी, टोटल कायनेटिक एनर्जी काय असणार आहे, या पार्टिकलची कायनेटिक एनर्जी प्लस या पार्टिकलची प्लस या पार्टिकलची प्लस n पार्टिकलची, सगळ्या पार्टिकलची कायनेटिक एनर्जी म्हणजे टोटल कायनेटिक एनर्जी असणार आहे ह्या रिजिड बॉडीची. मग टोटल कायनेटिक एनर्जी ऑफ रिजिड बॉडी ती काय असणार आहे. ठीक आहे, फर्स्ट पार्टिकलची कायनेटिक एनर्जी त्याला आपण म्हणूयात कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट पार्टिकल, सेकंड पार्टिकलची त्याला म्हणूयात कायनेटिक एनर्जी ऑफ सेकंड पार्टिकल, अँड थर्ड पार्टिकलची nth पार्टिकलची कायनेटिक एनर्जी ऑफ nth पार्टिकल. ओके, मग टोटल कायनेटिक एनर्जी ऑफ रिजिड बॉडी काय असणार आहे, कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट पार्टिकल प्लस कायनेटिक एनर्जी ऑफ सेकंड पार्टिकल प्लस कायनेटिक एनर्जी ऑफ थर्ड पार्टिकल प्लस डॅश डॅश कायनेटिक एनर्जी ऑफ nth पार्टिकल. प्रत्येक पार्टिकलच्या कायनेटिक एनर्जीची सम म्हणजे त्या रिजिड बॉडीची टोटल कायनेटिक एनर्जी. मग कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट पार्टिकल काय आहे, हाफ m1 r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. सेकंड पार्टिकलची हाफ m2 r2 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर प्लस डॅश डॅश n पार्टिकलची हाफ mn rn स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. ओके, कॉमन काढतो सगळीकडून, ओमेगा स्क्वेअर आणि हाफ कॉमन काढला, देन वी गेट हाफ ओमेगा स्क्वेअर कॉमन काढला तर इथं राहिला काय m1 r1 स्क्वेअर प्लस m2 r2 स्क्वेअर प्लस डॅश डॅश mn rn स्क्वेअर. ओके, देन टोटल कायनेटिक एनर्जी ऑफ रिजिड बॉडी, टोटल कायनेटिक एनर्जी ऑफ रिजिड बॉडी इज इक्वल टू हाफ ओमेगा स्क्वेअर. यालाच काय लिहू शकतो मी, m1 r1 स्क्वेअर प्लस m2 r2 स्क्वेअर. यालाच काय लिहू शकतो मी, लास्ट लेक्चर सम ऑफ mi ri स्क्वेअर where I start from 1 to n. दॅट इज, आणि हीच काय आहे, कोणती क्वांटिटी आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया, सम ऑफ प्रोडक्ट ऑफ मास ऑफ इच पार्टिकल अँड स्क्वेअर ऑफ द परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन, दॅट इज कॉल्ड ॲज मोमेंट ऑफ इनर्शिया अँड विच इज डिनोटेड बाय लेटर I. मग ह्याच्या जागी आपण लिहू शकतो काय, I. देअरफॉर कायनेटिक एनर्जी ऑफ टोटल कायनेटिक एनर्जी ऑफ रिजिड बॉडी इज इक्वल टू हाफ, याच्या जागी लिहिला मी I ओमेगा स्क्वेअर. बघा, आपल्याला प्रूफ करायचं होतं, मोमेंट ऑफ इनर्शिया परफॉर्म द सेम रोल इन रोटेशनल मोशन ॲज मास परफॉर्म इन लिनियर मोशन. लिनियर मोशनमध्ये जे काम मास करतं तेच रोटेशनल मोशनमध्ये कोण करतं, मोमेंट ऑफ इनर्शिया. ह्या दोघांची कंपॅरिझन करा. हे लिनियर व्हेलोसिटी ही कायनेटिक एनर्जी आहे कुणाची, लिनियर मोशनची. हाफ फी स्क्वेअर लिनियर मोशन आहे, लिनियर व्हेलोसिटी. रोटेशनल मोशन आहे अँग्युलर व्हेलोसिटी. मासच्या जागी कोण आहे, I. म्हणून ह्याच्यावरून प्रूफ होतं, जे काम लिनियर मोशनमध्ये मास करतं तेच रोटेशनल मोशनमध्ये कोण करतं, मोमेंट ऑफ इनर्शिया. ओके, चला नेक्स्ट पॉइंट आहे मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग. रिंग माहिती आहे ना तुम्हाला,
ठीक आहे. आता रिंग कशी आहे, थिन युनिफॉर्म, म्हणजे सपोज ही रिंग आहे, काढूयात, ठीक आहे. ओके, ही रिंग आहे, रिंग माहिती आहे ना, मध्ये ओपन पार्ट्स असणार आहे आणि राईट साईडला काय त्याचं मास कॉन्सन्ट्रेटेड झालेलं असतं, ठीक आहे. तर ही एक रिंग आहे, हा त्याचा सेंटर असणार आहे रिंगचा, आणि ॲक्सिसपासून त्याचं डिस्टन्स आर आहे, ॲक्सिसपासून त्याचं डिस्टन्स आर आहे, ठीक आहे. तर रिंगचा ह्याला पॉईंट यात ओ ए, रिंग हा त्याचा ॲक्सिस, रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया असतो I इज इक्वल टू एम आर स्क्वेअर, ठीक आहे. का रिंगचं मास ॲक्सिसपासून एका डिस्टन्सवरती काय कॉन्सन्ट्रेटेड झालेलं असतं, आणि त्याची रेडियस पण काय असते, सगळ्या मासचे जेवढे काय मासचे पार्टिकल आहे सगळ्यांचे रेडियस पण काय असणार आहे, सेम असते. त्यामुळं रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया आहे I इज इक्वल टू एम आर स्क्वेअर. ओके, आता हा आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया माहिती आहे रिंगचा आपण काढू शकतो कसा, एम म्हणजे मास, रिंगचं मास एका ॲक्सिसपासून एका डिस्टन्सवरती कॉन्सन्ट्रेट झालेलं असतं, आणि रेडियस. आता रिंगच्या मोमेंट ऑफ इनर्शिया वरून आपण डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढूयात. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग काय आहे, एम आर स्क्वेअर. हियर एम इज द मास ऑफ रिंग आणि आर इज द रेडियस ऑफ रिंग, ठीक आहे. आता डिस्कचं मोमेंट ऑफ इनर्शिया काढूयात. डिस्क म्हणजे माहिती आहे ना, डिस्क रिंगच आहे, पण रिंगचा मधला पार्ट्स पोकळ असतो आणि डिस्क काय सॉलिड असते. तर सपोज ही डिस्क आहे, ठीक आहे ना. डिस्क माहिती आहे आपल्याला, याला पण आपण काय म्हणू शकतो, डिस्क म्हणू शकतो. ही पण काय एक डिस्क आहे, ठीक आहे. तर या प्रकारची, या टाईपची ही डिस्क आहे. तर याचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला काय करायचं आहे, फाइंड करायचं आहे. फेरियम मास ऑफ डिस्क आणि आर रेडियस ऑफ डिस्क. कॅपिटल ए एरिया ऑफ डिस्कचा एरिया, ठीक आहे. सिग्मा सरफेस डेन्सिटी, सरफेस डेन्सिटी माहिती आहे ना आपल्याला, मास पर युनिट एरिया. एका युनिट एरियामध्ये किती मास आहे त्यालाच म्हणतो आपण सरफेस डेन्सिटी. आणि मग डिस्कची सरफेस डेन्सिटी काय असणार आहे, मास एरिया काय पाय आर स्क्वेअर. एरिया काय असणार डिस्कचा पाय आर स्क्वेअर, ठीक आहे. डेन्सिटी, सरफेस डेन्सिटी, एका युनिट एरियामध्ये किती मास आहे याला म्हणतो आपण सरफेस डेन्सिटी. आता ही डिस्क कशी आहे, युनिफॉर्म, ठीक आहे. म्हणजे सगळ्या डिस्कमध्ये जे मास आहे ते काय इक्वली डिस्ट्रीब्यूट झालेलं आहे. मग त्याची सरफेस डेन्सिटी किती आहे, एम अपॉन पाय आर स्क्वेअर. कशाची, डिस्कची. आर म्हणजे रेडियस, कॅपिटल आर असणार, सॉरी. तर आपण काय केलं, ह्या रिंगचा छोटासा पार्ट्स घेतला, एक स्मॉल रिंग घेतली, ह्या रिंगमध्येच एक स्मॉल रिंग घेतली, कन्सिडर केली एक स्मॉल रिंग. हे तर ॲक्सिस असणार आहे, ठीक आहे. एक स्मॉल रिंग कन्सिडर केली,
ज्या रिंगची थिकनेस आहे डी आर, एक स्मॉल रिंग कन्सिडर केली, त्याची थिकनेस आहे डी आर आणि ॲक्सिस पासून त्याचं रेडियस आहे आर. एक ही रिंग होती मोठी डिस्क आहे, त्याच्यामध्ये एक छोटीशी रिंग कन्सिडर केली ज्याचा थिकनेस आहे डी आर आणि त्याची सेंटरपासून त्याचं डिस्टन्स आहे त्या कन्सिडर केलेल्या रिंगचं स्मॉल आर. ओके, देन डी आर थिकनेस ऑफ रिंग, थिकनेस ऑफ रिंग. आपल्याला ह्या डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा आहे. आपण छोटीशी रिंग कन्सिडर केली, त्याचा थिकनेस काय डी आर, आर म्हणजे त्याची रेडियस, सेंटरपासूनचं त्याचं डिस्टन्स रेडियस, अँड डी एम मास ऑफ रिंग, मास ऑफ रिंग. ओके, मग ह्या रिंगचा आपण मोमेंट ऑफ इनर्शिया कसा काढू शकतो. देअरफॉर मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग कसा काढू शकतो. आय आर म्हणूयात. आय आर इज इक्वल टू मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग इज इक्वल टू रिंगचा काढायचा आहे, याचं ॲक्सिस पासून डिस्टन्स किती आहे आर आणि ज्याचं मास किती आहे डी एम, म्हणून मास इंटू आर स्क्वेअर. रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया पाहिलं ना आपण काय आहे, रेडियस इंटू मास. रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय पाहिलं आपण, आय इज इक्वल टू एम आर स्क्वेअर, इथं लिहिलेलं आहे. मग ह्या रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार आहे, मास किती आहे त्याचं डी एम आणि रेडियस काय आर. ठीक आहे, आणि सरफेस डेन्सिटी काय असणार आहे या रिंगसाठी. या रिंगसाठी जर आपण सिग्मा काढला तर तो काय असणार आहे, मास अपॉन एरिया. ठीक आहे, पहिल्यांदा एरिया काढूयात. एरिया ऑफ रिंग, ह्या रिंगचा एरिया काय असणार आहे 2 पाय आर इंटू डी आर. 2 पाय आर इंटू डी आर, डी आर म्हणजे त्याची थिकनेस, हा एरिया असणार आहे त्या रिंगसाठी. मग रिंगसाठी सरफेस डेन्सिटी काय असणार आहे, मास काय डी एम अपॉन एरिया 2 पाय आर डी आर. याच्यावरून मी डी एम काढू शकतो. डी एम इज इक्वल टू 2 पाय आर इंटू डी आर इंटू सिग्मा, याला इक्वेशन दिलं 1. ओके, मग इथून कंटिन्यू करूयात. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग आय आर डी एम इंटू आर स्क्वेअर. देन मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क. ही डिस्क कशी तयार झालेली आहे, ह्या स्मॉल छोट्या छोट्या रिंगच जोडून डिस्क तयार झालेली आहेत. ही रिंग, दुसरी रिंग, तिसऱ्या रिंग, ठीक आहे, नंबर ऑफ रिंग्स त्याच्यामध्ये जॉईंट होऊनच काय तयार झाली, डिस्क झाली. आपल्याला जर ह्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया मिळाला स्मॉल रिंगचा, तर होल डिस्कचा काढायचा असेल तर काय करावं लागेल आपल्याला, इंटिग्रेशन करावं लागेल. हे शिकलोय आपण इंटिग्रेशन लास्ट इयर 11th मध्ये. ठीक आहे, मग मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क आय डी म्हणूयात त्याला. इंटिग्रेशन, इंटिग्रेशन याचं इंटिग्रेशन करणार म्हणजेच डी एम आर स्क्वेअर. व्हॅरिएबल कोण आहे आर. आर स्टार्ट फ्रॉम 0 टू आर. लिमिट काय असणार, रेडियस मिनिमम किती असणार 0 आणि मॅक्सिमम किती असणार ही आर. आर चेंज कुठपासून होणार 0 पासून आर पर्यंत. हे माहिती आहे सर्वांना इंटिग्रेशन. ठीक आहे, नसल माहिती तर सोडून द्या. देअरफॉर याचं इंटिग्रेशन केलं, याचं इंटिग्रेशन जर केलं 0 टू आर, डी एमच्या जागी त्याची व्हॅल्यू टाकली काय 2 पाय आर इंटू डी आर इंटू सरफेस डेन्सिटी इंटू आपला हा आर स्क्वेअर. डी एमची व्हॅल्यू ही फ्रॉम 1, डी एमची व्हॅल्यू पुटअप केली आणि हा आपला आर स्क्वेअर. देअरफॉर 2 पाय सिग्मा कॉन्स्टंट, 2 पाय सिग्मा कॉन्स्टंट इंटिग्रेशन 0 टू आर, आर इंटू आर
आर स्क्वेअर आर क्यूब आणि ऑपरेटर डी आर. ओके, समजतंय ना. मग याचं इंटिग्रेशन माहिती आहे तुम्हाला, आर क्यूबचं इंटिग्रेशन 2 पाय सिग्मा आर क्यूबचं इंटिग्रेशन r⁴/4 हे माहिती आहे सर्वांना. अप्पर लिमिट आर, लोअर लिमिट 0. ठीक आहे, इंटिग्रेशन अप्लाय केलं, ऑपरेटर निघून गेला. ठीक आहे, अप्पर लिमिट पुटअप केलं, अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट म्हणजेच 2 पाय सिग्मा अप्पर लिमिट आरच्या जागी टाकला कॅपिटल r⁴/4 मायनस लोअर लिमिट 0चे, त्यामुळे ही टर्म काय येणार आहे 0च. ओके, 2 1 चा 2, 2 2 चा 4. ठीक आहे, म्हणजेच मला काय मिळालं, पाय सिग्मा r⁴/2. ठीक आहे, दिसतंय. ठीक आहे, इथं लिहितो. मिळाला काय मला, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ आय डी इज इक्वल टू पाय सिग्मा r⁴/2. सिग्माची व्हॅल्यू आय डी इज इक्वल टू सिग्मा काय आपला, सिग्मा इज इक्वल टू m अपॉन सरफेस चार्ज डेन्सिटी, सॉरी मास अपॉन एरिया. एरिया काय असणार आहे पाय आर स्क्वेअर. एरिया काय असणार आहे डिस्कचा पाय आर स्क्वेअर. ठीक आहे, मग यम सिग्मा म्हणजेच काय यम इंटू पाय आर स्क्वेअर इंटू हा पाय r⁴ इंटू 2. ठीक आहे, पाय पाय कॅन्सल, आर आर स्क्वेअर कॅन्सल, देअरफॉर मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क इज इक्वल टू वरती राहिलं काय यम r²/2. दिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क. ओके, ठीक आहे, परत एकदा लक्ष द्या. आला कसा हा, एक रिंग आहे ज्याचं मास ऑफ द डिस्क कॅपिटल एम आहे, त्याचं मास आहे, आर म्हणजे रेडियस, डिस्कची रेडियस, एरिया काय असणार त्या डिस्कचा पाय आर स्क्वेअर, पाय कॅपिटल आर स्क्वेअर, आर म्हणजे रेडियस, सरफेस डेन्सिटी मास अपॉन एरिया. मग सरफेस डेन्सिटी मास डिस्कचं कॅपिटल एम, एरिया काय पाय आर स्क्वेअर. ओके, मग त्या डिस्कमधली एक छोटीशी रिंग कन्सिडर केली मी, ज्याची विड्थ आहे डी आर, ज्याचं मास आहे डी एम आणि ॲक्सिस पासून डिस्टन्स आहे म्हणजेच त्याची रेडियस आहे स्मॉल आर. मग त्या रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार आहे मास इंटू रेडियस स्क्वेअर, डी एम इंटू आर स्क्वेअर. एरिया ऑफ रिंग काय असणार आहे 2 पाय आर इंटू डी आर, डी आर म्हणजे त्याची थिकनेस. मग सरफेस डेन्सिटी काय असणार आहे मास, रिंगचा मास काय डी एम, डी एम का एकदम स्मॉल छोटंसं मास, अपॉन एरिया 2 पाय आर इंटू डी आर. म्हणून मला डी एमची व्हॅल्यू मिळाली 2 पाय आर डी आर इंटू सिग्मा डेन्सिटी. देन मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क, डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार, हा जो रिंगचा आहे त्याला मी काय करणार इंटिग्रेशन फ्रॉम लोअर लिमिट 0 टू आर. मग इंटिग्रेशन अप्लाय केलं, डी एमची व्हॅल्यू टाकली 1 वरून, 2 पाय सिग्मा कॉन्स्टंट बाजूला ठेवला, आर इंटू आर स्क्वेअर इंटू आर, आर क्यूब डी आर. इंटिग्रेशन अप्लाय केलं 2 पाय सिग्मा ॲज इट इज, याचं इंटिग्रेशन r⁴/4, अप्पर लिमिट आर कॅपिटल आर, लोअर लिमिट 0. अप्पर लिमिट अप्लाय केलं, देन वी गेट 2 1 चा 2, 2 2 चा 4 पाय सिग्मा r⁴/2. देन मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क पाय सिग्मा r⁴/2. सिग्माची व्हॅल्यू काय एम अपॉन पाय आर स्क्वेअर, इथं पुटअप केली, सिग्मा एम अपॉन पाय आर स्क्वेअर इंटू आपला हा पाय⁴, पाय r⁴, पाय पाय कॅन्सल, आर स्क्वेअर कॅन्सल, राहिलं काय m r²/2. ओके, एक छोटासा पॉईंट आहे ह्या लेक्चरमधला लास्ट पॉईंट, रेडियस ऑफ गायरेशन. ठीक आहे, हे जर झालं तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण खूप इम्पॉर्टंट पॉईंट चालू करणार आहे, थिअरम ऑफ पॅरलल ॲक्सिस आणि थिअरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस, थिअरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस, आणि विच इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. ठीक आहे,
तर रेडियस ऑफ गायरेशन म्हणजे काय? रेडियस ऑफ गायरेशन म्हणजे डिस्टन्स बिटवीन द ॲक्सिस ऑफ रोटेशन अँड द पॉईंट ॲट विच होल मास ऑफ द बॉडी इज सपोज टू बी कॉन्सन्ट्रेटेड. आपल्याकडे एक रिजिड बॉडी आहे, ठीक आहे. याचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण कसा फाइंड करतो? हा ॲक्सिस भोवती ती रिजिड बॉडी फिरते. हिथं पार्टिकल M1 विच इज ॲट अ डिस्टन्स ऑफ R1 फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. हिथं सेकंड पार्टिकल M2 विच इज ॲक्सिस ऑफ विच इज R2 distance from the axis of rotation. हिथं थर्ड पार्टिकल आहे M3 which is at a distance R3 from the axis of rotation dash dash Mn पार्टिकल आहे इथे. N पार्टिकल ज्याचं मास Mn आहे आणि त्याचे रेडियस ॲक्सिस पासून डिस्टन्स आहे Rn. तर आपण ह्याचं मोमेंट ऑफ इनर्शिया कसा काढतो? सपोज या पार्टिकलचा मोमेंट ऑफ इनर्शिया विथ रिस्पेक्ट टू दिस ॲक्सिस काय असणार आहे? I1 इज इक्वल टू M1 R1 स्क्वेअर. सेकंड पार्टिकलचा मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणूयात आपण I2 विथ रिस्पेक्ट टू दिस ॲक्सिस काय असणार आहे? M2 इंटू R2 स्क्वेअर. डॅश डॅश nth पार्टिकलचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार आहे? In इज इक्वल टू Mn Rn स्क्वेअर. मग होल रिजिड बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार आहे? I इज इक्वल टू I1 प्लस I2 प्लस I3 डॅश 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 In. ठीक आहे, हे माहिती आहे. म्हणजेच I इज इक्वल टू MI स्क्वेअर M1 R1 स्क्वेअर प्लस M2 R2 स्क्वेअर प्लस M3 R3 स्क्वेअर प्लस डॅश डॅश Mn Rn स्क्वेअर. दॅट इज I इज इक्वल टू सम ऑफ MI स्क्वेअर हे I स्टार्ट फ्रॉम 1 to n. हे माहिती आपल्याला. Moment of inertia is defined as sum of product of mass of each particle and square of the perpendicular distance from the axis of rotation. पण हे खूप कॉम्प्लिकेटेड आहे. आपल्याकडे याच्याकडे एक शॉर्टकट आहे. कोणता? रेडियस ऑफ गायरेशन. सपोज ही एक रिजिड बॉडी आहे. हे ॲक्सिस भोवती ही रिजिड बॉडी काय होते? रोटेट होते. सपोज ह्या रिजिड बॉडीचं होल मास या ठिकाणी कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे. ठीक आहे, असा एक पॉईंट असतो कोणत्याही बॉडीतला ज्या ठिकाणी त्याचं काय मास कॉन्सन्ट्रेट झालेलं असतं. सपोज ह्या पेनाचं पण काय आहे? एक आपण सेंटर ऑफ मास म्हणतो त्याला. एक पॉईंट असणार आहे ज्या ठिकाणी त्याचं मास कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे. ठीक आहे. मोबाईल आहे, याला पण कुठेतरी एक पॉईंट असणार आहे ज्या ठिकाणी त्याचं मास काय झालं आहे? कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे. मग ही एक रिजिड बॉडी आहे ज्याचं मास M या ठिकाणी कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे. हा ॲक्सिस आहे. मग या ॲक्सिसपासून त्याचं डिस्टन्स त्यालाच म्हणतो आपण रेडियस ऑफ गायरेशन. रेडियस ऑफ गायरेशन इज द डिस्टन्स बिटवीन ॲक्सिस ऑफ रोटेशन अँड अ पॉइंट at which whole mass of the body is supposed to be concentrated. Okay. Moment of radius of gyration is defined as distance between the axis of rotation and the point at which whole mass of the body is supposed to be concentrated. मग अशा केसमध्ये आपल्याला रेडियस ऑफ गायरेशन असेल तर मोमेंट ऑफ इनर्शिया काढणं सोपं असतं. मग याचा मोमेंट ऑफ इनर्शिया असणार आहे I इज इक्वल टू MK स्क्वेअर. M म्हणजे होल बॉडीचं मास जे एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट झालं आहे आणि R म्हणजे ॲक्सिसपासून त्याचं डिस्टन्स. ठीक आहे. I इज इक्वल टू MK स्क्वेअर म्हणजेच मी असं लिहू शकतो K म्हणजे रेडियस ऑफ गायरेशन. देन वी कॅन राईट I अपॉन M इज इक्वल टू K स्क्वेअर. देन K इज इक्वल टू रूटमध्ये I अपॉन M. ठीक आहे. आता रेडियस ऑफ गायरेशन हे पण काय एक प्रकारचं डिस्टन्स आहे आणि डिस्टन्स म्हणजे त्याचं युनिट असणार आहे मीटर. SI युनिट काय असणार आहे? मीटर. ओके, लक्षात ठेवायचं रेडियस ऑफ गायरेशन इज इक्वल I इज इक्वल MK स्क्वेअर. दॅट इज K इज इक्वल रूटमध्ये I अपॉन N. त्याचं डेफिनेशन काय? डिस्टन्स बिटवीन ॲक्सिस ऑफ रोटेशन अँड अ पॉईंट ॲट विच होल मास ऑफ द बॉडी इज सपोज टू बी कॉन्सन्ट्रेटेड. सपोज ही स्केल आहे, एक बॉडी आहे रिजिड बॉडी. हे ॲक्सिस भोवती मी फिरवतोय तर याचं हा
या ठिकाणी त्याचं मास काय झालं आहे, कॉन्सन्ट्रेट झालं आहे स्केलचं. आणि हा ॲक्सिस, तर ह्या ॲक्सिसपासून ज्या ठिकाणी त्याचं मास कॉन्सन्ट्रेट झालं आहे हे डिस्टन्स म्हणजेच काय म्हणणार त्याला, रेडियस ऑफ गायरेशन. ओके, रेडियस ऑफ गायरेशन जर वाढला, इन्क्रीज झाले, तर मोमेंट ऑफ एनर्जी आपण काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. के वाढला तर मोमेंट ऑफ एनर्जी आपण काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. लार्ज रेडियस ऑफ गायरेशन, देन मोमेंट ऑफ एनर्जी ऑल्सो लार्ज. रेडियस ऑफ गायरेशन लेस, मोमेंट ऑफ एनर्जी ऑल्सो लेस, स्मॉल. ओके, नेक्स्ट लेक्चरपासून आपण चालू करणार आहे थिअरम ऑफ पॅरलल ॲक्सिस आणि थिअरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस, विच इज व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक्स. ओके, सो बाकीचं आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहूयात.